नमस्कार मंडळी. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे उपवासासाठी एकदम खास आणि झटपट तयार होणारे साबुदाणा बटाटा कुरकुरे. लहान मुलांना बाहेरचे कुरकुरे देण्यापेक्षा अशा पद्धतीने घरीच बनवा हेल्दी आणि टेस्टी कुरकुरे. हे कुरकुरे उपवासाला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतात. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. चला तर मग लगेच सुरुवात करूया.
हे कुरकुरे तळताना या टिप्स लक्षात ठेवा. तेल मध्यम गरम असावे. कुरकुरे टाकल्यानंतर लगेच हलवू नका. थोडे फुलल्यानंतर हलक्या हाताने फिरवा आणि सोनेरी व कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. तर हे बघा मंडळी, आपले पांढरे शुभ्र खुसखुशीत आणि कुरकुरीत असे उपवासाचे साबुदाणा कुरकुरे तयार आहेत. तुम्हीही एकदा नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि हो, चॅनलवर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.